आम्ही इंग्रजी वाक्ये बनवतो. आम्ही इंग्रजी वाक्ये बनवतो. आम्ही इंग्रजी वाक्ये बनवतो. कुठल्याही भाषेमध्ये जर का तज्ज्ञ व्हायचं असेल किंवा त्या भाषेवर पकड मिळवायची असेल किंवा त्या ती भाषा चांगल्या पद्धतीने आत्मसात करायची असेल तर तुम्हाला एकच अर्थ वेगवेगळ्या वाक्यांमध्ये व्यक्त करता आला पाहिजे. याचा एक या सरावाचा एक छोटासा भाग म्हणून आपण हा व्हिडिओ करतो आहे इंग्रजी भाषेसाठी. हेच मराठी भाषेसाठी, हिंदी भाषेसाठी, संस्कृत भाषेसाठी असंच करता येईल, पण आपण आत्ता इंग्लिशसाठी करतो. तर आपला आत्ताचा स्किल आहे सेम मीनिंग डिफरंट सेंटेन्सेस. मी पुन्हा सांगतो, व्हॉट वी आर वर्किंग ऑन इज सेम मीनिंग डिफरंट सेंटेन्सेस. वाग्मी तू आता हा सेट ए आहे की तीन वाक्य वाचून दाखव बरे. गिव्ह मी अ कप ऑफ कॉफी. कॅन आय हॅव अ कप ऑफ कॉफी? इट वुड बी ग्रेट इफ आय गेट अ कप ऑफ कॉफी. व्हेरी गुड. तू विश्व दुसरा सेट सेट बी वाचून दाखव बरं. द क्लास सिलेक्टेड हर as the monitor. She was selected as the monitor by her class. She rose to the position monitor by the consent of her of monitor by her class. तुझं तिसरं वाक्य वाचताना घोळ झालेला आहे. वाग्मी तू वाचते तिसरं वाक्य. She rose to the position of monitor by consent of her class. आता असे नवीन शब्द आले की ते त्याच वेळेला तयार करून घ्यायचे असतात. कन्सेंट बाय कन्सेंट ऑफ हर क्लास म्हणजे क्लास अग्रीड टू बिकम टू मेक हर मॉनिटर. तर आता तुम्हाला हे लक्षात आलं का की एकच अर्थ तीन वेगवेगळ्या प्रकारे इथे व्यक्त केला आहे, हे लक्षात आलं का तुमच्या? मग आता मी आता तुम्हाला एक एक वाक्य देतो आहे. तुम्ही आता लगेच विचार करून लिहू नका, फक्त बोला. तुमच्या मनाने तेच वाक्य वेगळ्या प्रकारे व्यक्त करायचा प्रयत्न करा, तर तोच अर्थ वेगळ्या वाक्यातून मांडायचा प्रयत्न करा. रेडी? यस. ट्राय ट्राय. आता पहिलं वाक्य मी विश्रुतसाठी देतो आहे. Don't cry, work hard and get more marks. हे वाक्य आधी म्हण बरं. Don't cry, work hard and get more marks. आता हेच वेगळ्या प्रकारे कसं सांगशील? Without crying, if you do hard work, you can get more marks. Good. पण बर, आणखीन एखादा प्रकार. असं आपण नेहमी करत नाही, त्यामुळे अचानक असं वाक्य विचारल्यानंतर पटपट पटपट सुचत नाही, पण सरावाने सुचेल. वाग्मी तुला ह्या वाक्याला हे काय वाक्य दिलं मी पुन्हा सांग. डोंट क्राय, वर्क हार्ड गेट मोर मार्क्स. आता हे आणखीन कशा पद्धतीने सांगशील तू?
बघा आपण शाळेमध्ये नेहमी शाळेचा अभ्यास करतो म्हणजे काय करतो, शाळेतून जे दिलेलं असतात वाक्य तीच पाठ करतो. पण मी इथे वेगळं काहीतरी सांगतोय तुम्हाला, तुम्हाला मी दिलेले वाक्य वेगळ्या प्रकारे मांडायला सांगतोय. कळलं? दिस मेक्स बेस फॉर एसे रायटिंग, निबंध वगैरे लिहिण्यासाठी असा सराव उपयोगाचा आहे. तर मी कसं सांगेन, डोंट क्राय, वर्क हार्ड, गेट मोर मार्क्स, असं वाक्य आहे. मी कसं सांगेन, हे यू शुड नॉट क्राय, यू शुड वर्क हार्ड, यू विल गेट गुड मार्क्स किंवा यू विल गेट मोर मार्क्स. तर म्हणजे किंवा आणखीन कशा पद्धतीने सांगता येईल, क्राईंग डोंट डू, वर्क हार्ड अँड गेट मोर मार्क्स. तर वेगवेगळ्या प्रकारे आणि ते बोलताना सुद्धा आवश्यक तिथे ॲक्सेंट म्हणजे व्यवस्थित भर देऊन वगैरे, जिथे जे शब्द जोरात बोलायचे ते जोरात बोलून, असं तुम्हाला ते मांडता आलं पाहिजे. आता पुन्हा काही दिवसांनी आपण असंच तुमचा प्रश्नोत्तरांचा व्हिडिओ करूया, त्यावेळेपर्यंत तुम्ही किती असं सराव करता ते बघूया. हा व्हिडिओ पाहणाऱ्या मुलांनी सुद्धा अशाच प्रकारे वाक्य घेऊन ती नवीन प्रकारे मांडायचा सराव करत राहा. मी तुम्हाला नमुना म्हणून काही वाक्य देऊन ठेवतो, पहा. पहिलं वाक्य, पुणे इज रिअली अ स्मार्ट सिटी. आता हे कसं वेगवेगळ्या प्रकारे मांडायचं ते तुम्ही बघा. दुसरं वाक्य, India has a large variety of landforms in it. बघा आता हे जॉग्राफी मधलं वाक्य आहे समजा, तर हे वेगवेगळ्या प्रकारे कसं म्हणता येईल त्याचा विचार करा. तर असे मी तुम्हाला नमुना म्हणून काही काम दिलंय, तर असं आणखीन वेगवेगळ्या प्रकारे एकच वाक्य फिरवून फिरवून वेगवेगळ्या स्टाईलनी ते मांडायचा प्रयत्न केलात तर तुमचं इंग्रजी अधिक चांगलं होईल. तसं करण्यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा.